विषय ऋग्वेदापासून ते रसोपनिषदापर्यंत, म्हणजे फिलॉसॉफीपासून ते केमिस्ट्रीपर्यंत इतके विषय त्यात आपण कव्हर केलेले. त्यामुळे समाजापर्यंत पोहोचायचं एक सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे ते पुस्तक. मला सांगायला आनंद वाटेल आणि खरोखर समाजापर्यंत आपण पोचल्यावर आपल्याला प्रतिसाद इतका चांगला मिळतो. आमच्या पुस्तकाचा विक्री 2014 साली साधारणतः 2 लाख रुपये होती. आज ती विक्री 35 लाख रुपयापर्यंत झाली. या संस्थेचं थोडंसं स्टोरी टेलिंग टाईप असं भाषांतर केलं. भाषांतर थोडी अकबर आणि त्याच्या बघू इकडे बघू 101 चित्र आहे त्यामध्ये. देशातील प्रसिद्ध अशी भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंडळ या संस्थेत आज हेरिटेज वॉक घेण्यात आला. त्याची क्षणचित्रे आपल्यासाठी. BVG इंडिया लिमिटेड, लव हेरिटेज आणि HVSI महाविद्यालयाचा इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या हेरिटेज वॉकमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आपण सगळे भाग्यवान आहोत. या संस्थेमध्ये आज आपण इथं आलेलो आहोत. माझा MAचा अभ्यास मी इथल्या ग्रंथालयामध्ये केलेला होता आणि तेव्हा वालमंजूळ हे ग्रंथपाल होते आणि खूप चांगली पुस्तकं, उत्तम दर्जेदार दुर्मिळ पुस्तकं सर्वांसाठी उपलब्ध केली जायची. आजही संस्थेचं ग्रंथालय अत्यंत उत्तम आहे. आज या सगळ्या संस्थेची माहिती देण्यासाठी आपल्याला श्रीनंद बापट यांचं सहकार्य लाभलेलं आहे. ते या संस्थेचे क्युरेटर आणि निबंधक आहेत. संस्कृत आणि जुन्या काळातल्या ज्या भाषा आहेत हा त्यांच्या अभ्यासाचा विषय आहे. प्राचीन भारत आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना शिकवणं हा त्यांचा हातखंड आहे. तर इथं आलेल्या सगळ्यांचं स्वागत करून मी श्रीनंद बापट यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या आजच्या कार्यक्रमात आपण थोडीशी जरा विचित्र वाटेल अशी गोष्ट करतोय, कारण कार्यक्रमाचं नाव वॉक असं आहे आणि आपण बसलेलो पण ते वॉक आपल्याला करायचा आहे आणि तो बऱ्यापैकी मोठा असणार आहे. तर त्यामुळे त्याच्या आधीचं फक्त संस्थेच्या संदर्भातली माहिती मी आपल्याला देऊ इच्छितो. भांडारकर इन्स्टिट्यूटची स्थापना ही 1917 सालीच्या 6 जुलैला झाली आणि तो सर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांच्या 80व्या वाढदिवसाचा दिवस होता. त्याच्या संदर्भातली आमची जी ही फिल्म आहे ती 2017 मध्ये, म्हणजे संस्थेची शताब्दी जेव्हा झाली तेव्हा ही फिल्म तयार केलेली होती. ती आपण आधी पाहूया. बर्थडे ऑफ सर रामकृष्ण गोपाल भांडारकर. Sir Ramkrishna Gopal Bhandarkar was a pioneer of studies in ancient Indian literature, history, religion and archaeology. The institute works with the objectives of building a state-of-the-art library, spreading scientific Orientology through its publications and working as a bureau of literary information and advice. It has suitably formed various departments. Immediately after its inception, the institute took up the project of the critical edition of the Mahabharata. Balasaheb Pant Pratinidhi, chief of the owned state, was the torchbearer of this gigantic project. After the initial work done by N.B. Udgikar, Dr. Vishnu Sitaram Sukhthankar took up the stupendous task of editing the text. After a fastidious work for as many as 48 years, the project was completed successfully in 1966 at the hands of Dr. Sarvapalli Radhakrishnan, a great philosopher and President of India. Spread in 13,000 pages of 19 volumes, the Mahabharata contains 89,000 verses extracted from as many as 734 manuscripts. Publication is a prime activity of the Institute. It has to its credit over 300 books, which include a corpus of the Hindu law, history of Dharma Shastra, spread in 8 parts. Pandurang Vaman Kani, the author of this 6,000-page book, was awarded the highest civilian title of India, Bharat Ratna, for this magnificent literary monument. Similar is the 6-volume Vedic bibliography of R.N. Dandekar,
taking an account of the Vedic studies published all over the world. Another ambitious project of the Institute is the Prakrut English Dictionary on historical principles. When complete, it will contain as many as million word entries from 7 Prakrut languages of ancient India. 6 volumes published so far have covered the first 9 of the 41 letters of the Prakrut alphabet. The Bhandarkar Institute has always been visited by eminent personalities like Mahatma Gandhi, Sardar Vallabhbhai Patel, President Rajendra Prasad, Pandit Jawaharlal Nehru, His Holiness the Dalai Lama, President Radhakrishnan. The library of the Institute was initiated with a munificent donation of 2,700 books by Sir R.G. Bhandarkar right at the time of its inception. Today, the library holds as many as 138,000 books on various fields of Orientology, particularly language and literature. The Institute is heading towards the creation of a state-of-the-art digital library in order to serve the modern scholarly world. The most precious treasure of the Institute is the collection of over 28,000 manuscripts. Manuscripts collected during the British period from Kashmir, Rajasthan, Gujarat, Maharashtra and Karnataka by eminent scholars like George Buehler, Franz Kielhorn, Sir Bhandarkar and others were transferred to the Institute in 1918. The Institute has added a sizable number of manuscripts to this government collection. Manuscripts of the Institute come from almost every branch of Sanskrit and Prakrut literature. Parshuram Krishna Gode, who served as curator for 42 years, wrote as many as 474 research papers on the basis of the manuscripts. The manuscripts are written in at least 10 different scripts prevalent in pre-modern India and in 5 languages. A variety of mediums. Let us now take a tour of the precious collection. The manuscript of Rigveda from Kashmir, which is recognized by UNESCO as Memory of the World. A medical manuscript dated 1320 CE, the oldest paper available in Maharashtra. And Rajasthani schools. Terracotta tablets from Assyria dating back to the 6th century BC. A copper plate inscription dated 1050 CE and an astrolabe created in Varanasi in the year 1639. The Institute heartily welcomes you to visit and to participate in its cause. एक संस्थेची जी वाटचाल होती ती आपल्याला थोडक्यात पाहता आलेली आहे. 2014 साली म्हणजे आजपासून सुमारे 9 वर्षांपूर्वी संस्थेचं जे आमचं मॅनेजमेंट होतं त्याच्यावर अनेक चांगली प्रोफेशनल मंडळीही आली आणि त्यांनी कदाचित आपल्यापैकी काही जण बाहेरून किंवा आज थोडंसं येऊन सुद्धा संस्था पाहत असतील पूर्वी आणि ग्रंथालयही पाहत असतील. त्यावेळची एकूण इथली स्थिती आणि आजची स्थिती याच्यामधला फरकही आपल्याला सहजपणे समजून येऊ शकेल. तर त्या सगळ्या आताची जी नवीन प्रगती आहे त्या सगळ्याचे जे अनुभवी आहेत ते आमचे कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष श्री भूपाल पटवर्धन ते इथे उपस्थित आहेत आणि तेही आपल्याला 2017 नंतरच्या म्हणजे या फिल्मच्या नंतरच्या गोष्टींबद्दल सांगणार आहेत. त्याचं मी थोडक्यात फक्त 2-3 जे मुद्दे आहेत तेवढे सांगतो, बाकी दादा बोलतील आणि आपल्याला आणखी 2 त्याच्या संदर्भातल्या फिल्म्सही पाहायच्या आहेत. त्याच्यापैकी एक मुद्दा म्हणजे मोठ्या प्रमाणात अकॅडमिक प्रोजेक्ट्स हे इथे सुरू झाले आणि इन्फोसिस फाउंडेशनने आपल्याला त्यासाठी मोठी मदत केली. त्या इन्फोसिस फाउंडेशनच्या मदतीमधून आपल्याला काही रिसर्च प्रोजेक्ट्स हातात घेता आले, काही मॅन्युस्क्रिप्टच्या कॅटलॉगिंगचे असे प्रकल्प घेता आले. त्याच्याबरोबर कदंब हा जो राजवंश आहे किंवा राजवंशांचा समूह आहे त्या समूहापैकी त्यांच्या शिलालेखांचा ताम्रपटांचा अभ्यास त्याचा प्रकल्प आपण इथे हातात घेतलेला आहे. त्याच्यानंतर अथर्ववेदावरचा एक प्रकल्प आपण हातात घेतलेला आहे, भागवत पुराणावरचा एक प्रकल्प हातात घेतलेला आहे.
त्याचबरोबर अनेक रिसर्च स्कॉलर्स हे इथे झाले, फेलोज हे निर्माण झाले, त्यांनी मोठी चांगली कामं केली आणि संस्थेच्या प्रकाशनांमध्ये मोठी भर पडली. डिजिटल लायब्ररीचा उल्लेख या फिल्ममध्ये होता, पण त्याच्यानंतर एक मोठा डिजिटल प्लॅटफॉर्म हा संस्थेने सुरू केला आणि मुख्यतः त्याच्याबद्दल आणि बाकी पुढच्या योजनांबद्दल गोपालदादा आपल्याशी बोलतील आणि त्यानंतर आपण ही जी इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मच्या संदर्भातली फिल्म आहे ती पाहू आणि मग सगळ्यात शेवटी एखादं हस्तलिखित कसं तयार होतं याच्या संदर्भातली आमची एक फिल्म आहे ती आपण पाहू. नमस्कार. संस्थेतर्फे आपले सर्वांचं स्वागत आणि मुख्यतः राऊत सरांचा मी धन्यवाद देतो. याचं कारण आता बापट सरांनी जे सांगितलं की 2017 नंतर संस्थेच्या काही गोष्टी आम्ही बदल करायचा ठरवला आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा बदल हा होता की आम्ही संस्था जास्तीत जास्त समाजाभिमुख करायचं ठरवलं. गेले 100 वर्ष आणि त्या काळात जे चाललं होतं तेही योग्यच होतं. गेले 107 वर्ष संस्थेत रिसर्चचं काम चालू आहे, परंतु तो रिसर्च ॲक्टिव्हली लोकांपर्यंत पोहोचण्यात संस्था कायमच पाठीमागे राहिली आणि त्या कालानुरूप ते बरोबर होतं. पण आज काळ बदलला आहे. खूप मीडियम्स माध्यमं आज उपस्थित आपल्याकडे हाताशी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या संस्थेत असलेला झालेला अभ्यास हा लोकांपर्यंत पोचावा या पद्धतीनं संस्थेने 2017 पासून वाटचाल करायला सुरुवात केली. त्याचाच एक भाग म्हणून मग कुठल्या कुठल्या पद्धतीनं आपल्याला पोचता येईल तर पहिल्यांदा म्हणजे पब्लिकेशन्स. आपली 300 पब्लिकेशन्स आहेत, पण आत्ता गेल्या 4 किंवा 5 वर्षात, आत्ता 3-4 वर्षात आपण नवीन 34 पब्लिकेशन आत्ता वेगळी प्रसिद्ध करतो आणि त्यातली जवळजवळ 26 पब्लिकेशन आत्ता आपण ऑलरेडी प्रसिद्ध केलेली आहे. विषय ऋग्वेदापासून ते रसोपनिषदापर्यंत म्हणजे फिलॉसॉफीपासून ते केमिस्ट्रीपर्यंत इतके विषय त्यात आपण कव्हर केलेले आहेत. त्यामुळे समाजापर्यंत पोहोचायचं एक सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे ते पुस्तक. मला सांगायला आनंद वाटेल आणि खरोखर समाजापर्यंत आपण पोहोचल्यावर आपल्याला प्रतिसाद इतका चांगला मिळतो. आमच्या पुस्तकाचा विक्री 2014 साली साधारणतः 2 लाख रुपये होती. आज ती विक्री 35 लाख रुपयापर्यंत झाली. यात संस्थेचं कौतुक नाही, यात समाजाचं कौतुक आहे. समाजात ही आवड आम्ही असं म्हणतो की आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचत नव्हतो, आज आम्ही पोहोचतोय. सरांच्या प्रयत्नाने आज आपण सगळेजण इथे आला आहे हेही आमच्या दृष्टीने, कारण तुम्ही या संस्थेचे त्याच्यानंतर अँबॅसेडर होणार आहात. संस्थेत काय आहे, कोण संस्था लोकांपर्यंत कशी पोहोचावी याच्यासाठी प्रयत्न करणार. त्यामुळे पुस्तकं हा एक पर्याय झाल्यानंतर दुसरा पर्याय काय तर डिजिटल मीडिया हा फार सोशल मीडिया आपण त्याला म्हणतो, तो योग्य पद्धतीनं वापरला तर तो आपल्याला एक अत्यंत कायदेशीर गोष्ट आहे. अयोग्य वापरली तर काय होतं आज आपण पाहतो. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी नावाची खूप मोठी युनिव्हर्सिटी आहे, त्याच्यात काय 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 आपण वाचतो त्याच्यावर विश्वास किती ठेवावा. पण संस्थेने या माध्यमाचा फार उत्तम उपयोग केला. आत्ताच बापट सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण डिजिटायझेशनचं काम चालू केलं. मी वर्षा कोटफोडे. आय एम हेड कन्झर्वेटर इन दिस कन्झर्वेशन लॅबोरेटरी. आपल्याकडे नॅशनल मिशनचं काम गेले 20 वर्ष चालू आहे. त्याच्यामध्ये आपण MRC आणि RCC म्हणून काम करतो, म्हणजे मॅन्युस्क्रिप्ट रिसोर्स सेंटर आणि मॅन्युस्क्रिप्ट कन्झर्वेशन सेंटर. ह्याचं ऑल ओव्हर महाराष्ट्रासाठी आपलं सेंटर आहे 2003 पासून आणि 2023 आपण ही लॅबोरेटरी राज्यपालांच्या निधीतून आपली मोठी करण्यात आली. त्याच्यामध्ये आपण आपले बरेचसं कलेक्शन्सचं कन्झर्वेशन, क्युरेटिव्ह कन्झर्वेशन ते सुरू केलं आणि बाहेरच्या लोकांसाठी सर्व्हिसेस आणि कन्झर्वेशन कोर्सेस चालू केले की ज्याच्यामधून लोकांना अवेअरनेस येईल की व्हॉट इज हेरिटेज कन्झर्वेशन. नुसतं हेरिटेज वॉक इज नॉट द पर्पज. वी हॅव टू कॉन्ट्रीब्यूट इन टू क्रिएटिंग अवेअरनेस ऑफ कन्झर्विंग दिस कलेक्शन्स. कारण आपली पुढची पिढी हे कन्झर्व करायला त्याचे टेक्निशियन्स आणि तसे कन्झर्वेटर्स, रिस्टोरर्स तयार होण्याची गरज आहे. कारण दिस इज अ व्हॉल्युमस वर्क. आपल्याकडे एकेका संस्थांमध्ये जर का 40-41 लाख पुस्तकं आणि मॅन्युस्क्रिप्ट्स असतील आणि एका मॅन्युस्क्रिप्टमध्ये 1000 फोलिओज असतात, म्हणजे पेजेस असतात. म्हणजे यू कॅन मल्टिप्लाय. 28,000 मॅन्युस्क्रिप्ट जर भंडारकरकडे आहेत तर जर का ते मल्टिप्लाय केले ॲव्हरेज 500 फोलिओ तर किती पानांचं काम. सो वी नीड लॉट ऑफ वर्कफोर्स टू प्रिझर्व ऑल दिस हेरिटेज. त्याच्यामुळे कन्झर्वेशन लॅबोरेटरी ही महाराष्ट्राची खूप मोठी गरज आहे.
जसं बाहेरच्या स्टेटमध्ये मिळते तशी आपल्या इथे नाही आहेत कन्झर्वेटर्स, आणि ही फील्डच लोकांना माहिती नाही आहे. आफ्टर ग्रॅज्युएशन यू कॅन गो फॉर MA कन्झर्वेशन, MA प्रिव्हेंटिव्ह कन्झर्वेशन, MA म्युझियम डिस्प्ले, असे कोर्सेस सगळीकडे आहेत. आपल्या मुलांना आपण हे सांगू शकत नाही की असे कोर्सेस आहेत, अँड देर आर पीपल हू आर डुईंग दिस वर्क. आता आम्हाला कसं होतं, वी आर डॉक्टर्स ऑफ ऑल दिस हेरिटेज ऑब्जेक्ट्स, आणि आम्ही कुठेतरी कोपऱ्यात बसून काम करतो कारण आम्हाला वेळच नसतो बाहेर येऊन हे सगळं लोकांना सांगायला. बिकॉज एकदा का एखादा ऑब्जेक्ट क्युरिंगला लावला की त्या क्युरिंग टाईम होईपर्यंत जर का वीकली ऑफ आला तर आम्हाला एकतर क्युरिंग थांबवायला लागतं किंवा क्युरिंग त्या ह्याच्यात घेता येतं, किंवा वी हॅव टू कम अँड अटेंड दॅट ऑब्जेक्ट. वी डोंट हॅव एनी हॉलिडेज इफ यू आर स्टार्टेड एनी प्रोसेस. त्यामुळे आम्हाला प्रोसेस एक तर 5 दिवसाच्या टप्प्यामध्ये सुरू करावी लागते, किंवा मग कंटिन्युअस केली 15 दिवसाची असेल तर कसं मॅनेज करावं लागतं. So this is our conservation laboratory where we do preventive and curative conservation for manuscripts and books. ही स्पेशलाइज्ड पेपर कन्झर्वेशन लॅबोरेटरी आहे. ॲक्च्युली म्युझियम ऑब्जेक्ट्स आपल्या इथे होत नाही, तसा सेटअप आपल्याकडे नाही, आपल्याकडे पेपरसाठी खास आहे. तर आपल्या लायब्ररीत जे 1.5 लाख पुस्तकं आहेत त्याची आता गेल्या 2 वर्षामध्ये आपण 20,000 पुस्तकं प्रिझर्व केली. मॅन्युस्क्रिप्टचं कंटिन्युअस काम चालू आहे गेले 20 वर्ष. तर ह्या बाजूला एक साधारण मॅन्युस्क्रिप्टचं आपण टेबल्स ठेवले ज्याच्यामध्ये टिश्यू लॅमिनेशन, डिॲसिडिफिकेशन, नंतर कन्सल्टेशन करणं, असे काय काय इकडे. आणि इकडे आपण पुस्तकं तुम्हाला दिसत असतील काही बुक्स लावले. दिस टॅग्स आर द लोकेशन्स ऑफ द लायब्ररी, स्टोरेजचं लोकेशन, कुठून आले, कुठल्या लॉटमधून आले. सो इट हॅज टू गो बॅक इन द सेम प्लेस. इथं सगळे आणले आणि कुठे गेले असं करून चालत नाही. आणि मग काही सॅग्रिगेशन असलं की त्याला जनरल रिक्वायरमेंट्स नाही, काहींना कम्प्लीट अर्कायवल पेपर, पहिला फुल कन्झर्वेशन, काहींना नुसतं अर्कायवल बॉक्सेस. म्हणजे आम्ही डिजिटायझेशन जे केलं आहे त्या डिजिटायझेशनमध्ये जर का बुक झालेलं असेल तर ते आपण प्रयोग करतो, म्हणजे काय काय ठेवलं किंवा जुन्या ह्याच्यात त्याच्यामुळे आपण लवंग किंवा काळी मिरी असे प्रकार ठेवलेले आहेत. डिजिटाईज झाल्याची PDF अवेलेबल आहे, त्याला जनरल डिजिटल करा, कमीत कमी ते पुस्तक आहे. पण त्याचं डिजिटायझेशन होऊच शकत नाही. अशा ह्याला आपला कम्प्लीट कन्व्हर्शन करून त्याच्यावर वेळ घालवे लागला. तर आपल्याकडे वेगवेगळे इथे तुम्ही बघू शकाल इतकी वेगवेगळे माणूस आहे. फक्त हात लावू नका, कॉन्टॅमिनेशन खूप होतं, आपलं बॅक्टेरियल इन्फेक्शन पेपरवर जातं, एवढं हे करता येत नाही. नंतर काही जॅपनीज टिश्यू पेपर, लोकटा पेपर, तिथे एक फोल्डर ठेवलं प्लास्टिक थोडे आहे त्याच्यात. हे वेगवेगळे पेपर्स. हा पेपरला हात लावू शकतो, हा नेटफ्लिक्स टिश्यू पेपर आहे, लोकटा पेपर म्हणतात त्याला. दिस इज 12 GSM, म्हणजे आपला प्रिंटिंग पेपर 70 GSM असतो. हा नॉर्मली आपण 6 GSM 4 GSM पासून काढतो. देन हा जॅपनीज टिश्यू आहे 6 GSMचा. आणि बनाना टिश्यू पेपर इंडियन असतो, नेटफ्लिक्स आणि जॅपनीज टिश्यू पेपर बाहेरून येतो, कारण तो टिश्यू आपल्या इथे बनत नाही. मलबरी ट्रीजचे फायबर्स किंवा काय असेल, आणि आपल्या इथे कसं ह्याला डिमांड नाही आहे, त्यामुळे मार्केट नाही, त्यामुळे त्याचं प्रोडक्शन आपल्या इथे तयार होतं. डिमांड असेल तरच सप्लाय होऊ शकतो ना, त्याच्यामुळे ते आपलं भारताला ते परवडत नाही की आपल्या इथे. तसं जपानमध्ये इकडे अजूनही हा पेपरवर ते मिळतात कॅरियर. तिथे जी मुवमेंट आहे ती आपल्या इथे नाही. आता कॅलिग्राफीमध्ये खूप लिहिण्यामध्ये हँडल नाही करता इतकं प्रिंट झालं, त्यामुळे त्याला आधी क्युरेटिव्ह ट्रीटमेंट करून मग लिहिण्याची. फॉर एक्झाम्पल हां तसं असं पेपर स्ट्रेंथ आहे. हे आता ह्या पुस्तकाचं डिजिटायझेशन होऊ शकत नाही असं होतं, कारण ह्या पुस्तकाचं काय झालं होतं, हे तुम्ही काय केलं आता? ह्याला लावलं केमिकल लावलं आहे आणि हा टिश्यू पेपर लावला आहे. हां, मग आता त्याच्यानंतर काय होतं? त्याच्या अजून एक थर आहे, हा पाठीमागनं लावलं आहे, तर ह्याच्यावरती एक सरला आहे. अच्छा, त्याचा एक थर लावून ते पूर्ण होऊन जाईल. आता हे लांब लचकच आहे. हे काय आहे? वन साईड टिश्यू लॅमिनेशन केलं, दुसरी साईड पण. आता काही मध्ये आपल्याला असं वाटतं की कंटेंट केलं आहे, पण नाही. स्कॉलर्स कॅन रीड
जॉईनच करते. आय मे नॉट बी एबल टू डू इट, पण स्कॉलर्स ह्याच्यावर जे काम करणारे लोक आहेत स्कॉलर्स तो शब्द का इंटरप्रेट करू शकतात. त्याच्यामुळे आवर वर्क इज टू मेक इट हँडलेबल फॉर द स्कॉलर्स टू स्टडी. आमचं काम काय आहे की फिजिकल कंडिशन चांगलं करून देणं, ते कॉन्टेंट स्टडी करायला. आता बापट सरांनी सांगितलं तसं 1917 साली 2500 पुस्तकं भांडारकर सरांनी संस्थेला दिली. म्हणजे ती पुस्तकं 1917च्या आधी छापलेली होती. म्हणजे आज ती पुस्तकं 100 वर्षापेक्षाही जुनी होती आणि संस्थेत अशी 100 वर्षापेक्षा जुनी असलेली जवळजवळ 40 ते 50,000 पुस्तकं आहेत. आणि श्रीमंत असेल असं रनिंग जागा सगळ्याच हे खुर्ची तुम्ही आतमध्ये बसता का ती रेडिंग हॉलमध्ये? तुम्ही आतमध्ये बसता का ती रेडिंग हॉलमध्ये? माझं नाव प्रसाद कोंडे. ही जे ग्रंथालय आहे त्या ग्रंथालयाला नाव दिले डॉक्टर RN दांडेकरांचं. ते इथे सेक्रेटरी होते 50 वर्ष गेले. 50 वर्ष. ग्रंथालयाची स्थापना 1917 साली झालेली. ते सर RG भांडारकर यांच्या कलेक्शनमधून. त्यांनी त्यांचं स्वतःचं कलेक्शन आहे. नाही येते तर डॉक्टर सर RG भांडारकर यांनी त्यांची स्वतःची 2700 पुस्तकं भांडारकर संस्थेला भेट म्हणून दिली. तर त्याच्यामधून हे ग्रंथालयाची सुरुवात झाली. तर ती जी पुस्तकं आहेत त्यांची ती आत्ता सगळी पुस्तकं ऑलमोस्ट 100 वर्ष जुनी आहेत. त्यामध्ये वेगवेगळे रिसर्च जर्नल्स आहेत, ते इंडियन जर्नल्स आहेत, फॉरेन जर्नल्स आहेत, काही तर पब्लिकेशन पण आहे. अशी सगळी मिळून ती 2700 पुस्तकं आहेत. तर त्यांच्यानंतर मग PK गोडे असतील, KV अभ्यंकर असतील, अजून लिमया असतील, ह्या सगळ्यांनी मिळून त्यांचं पुस्तकांचं डोनेशन इथे दिलेलं आहे आणि मग असं ग्रंथालय वाढत गेलं. तर सध्या ग्रंथालयामध्ये आत्ता एकूण 1,60,000 पुस्तकं आहेत आणि 20,000 प्लस जर्नल्स आहेत, रिसर्च जर्नल्स आहेत. आणि ही सगळी रिसर्च जर्नल्स आणि जी पुस्तकं ती सगळी इंडॉलॉजी आपल्या प्राच्यविद्या संदर्भातली सगळी पुस्तकं आहेत. तर त्यामध्ये कुठल्या त्या वेद, उपनिषद, आपले रामायण, महाभारत, पुराणं, धर्मशास्त्र हे सगळं येतं. त्याचबरोबर मग क्लासिकल संस्कृत लिटरेचरचं मोठं कलेक्शन आहे. त्यामध्ये क्लासिकल लिटरेचर आहे, पोएट्री, संस्कृत पोएट्री, पोएटिक्स, मेनली संस्कृत ग्रामर आहे आणि इंडियन फिलॉसॉफी हे असे मेन सेक्शन्स आहेत. त्याचबरोबर हिस्ट्री आहे, ॲस्ट्रॉलॉजी, आर्किओलॉजी आणि रिलिजन मेनली. मग त्यामध्ये आपल्याकडं जैनिझम आहे, बुद्धिझम आहे. त्यात ते सगळे ते मूळ टेक्स्ट, जैनिझममधले मूळ टेक्स्ट, बुद्धिझमचे टेक्स्ट, त्याच्यावरती ट्रान्सलेशन, वेगवेगळ्या कॉमेंट्रीज आहे, हे असे सगळे विभाग आहेत ते. तर आता तिथे काही पुस्तकं ठेवलीत मी तिथे. ही काही महत्त्वाची पुस्तकं तिथे ठेवलेली आहेत. हे सगळ्यात जुनं पुस्तक आहे, 1813 हा रीडिंग हॉल आणि रेफरन्स सेक्शन आहे. बायोग्राफीज आणि कलेक्टेड वर्क्स आहेत. काही गॅझेटियर्स आहेत, गॅझेटियर्स आहेत. इथून सगळं लिटरेचर सेक्शन सुरू होतं. आता रिसेंटली हे राचिमडेर यांचं कलेक्शन आम्हाला मिळालं, पुस्तकं सगळी.
ह्या दालनात आहे. पुढे ग्रामर आहे, संस्कृत ग्रामर, आणि इथून पुढे दर्शनं म्हणजे इंडियन फिलॉसॉफी आणि योगशास्त्र. यातलं पुस्तक कुठलं एखादं हवं असेल तर कसं शोधायचं? आता सध्या ही सब्जेक्ट वाईज लावली आहे. आम्ही आता एक प्रोजेक्ट करतोय ते. आम्ही DDC क्लासिफिकेशन प्रमाणे पुस्तकं लावतो. ओके. आणि त्याचं सगळं इंडेक्सिंग आणि हे सुरू आहे, म्हणजे कन्झर्वेशन पण चालू आहे पुस्तकांचं. मॅडम महाभारताचं मराठी हो, ते त्या सेक्शनमध्ये त्या विंग. अकबराने त्याच्या चित्रकाराकडून काढून घेतलेली सगळी चित्र अशी ती ॲक्च्युली ती मॅन्युस्क्रिप्ट आहे उर्दूमध्ये केलेलं. मग त्याचं इंग्रजीमध्ये थोडंसं स्टोरी टेलिंग टाईप असं भाषांतर केलेलं. भाषांतर म्हणजे थोडी स्टोरी अकबर आणि त्याच्या इकडे 101 चित्र आहे त्यामध्ये. त्याचं हे पुस्तक स्वरूपात कोणतं हे नाही, ओरिजिनल नाही आहे, हे ॲक्च्युली मॅन्युस्क्रिप्ट आहे. हे बघा, हे असं ओके. नाही नाही, संस्थेचं नाही, हे बाहेरचं पब्लिकेशन. मग ते उर्दूमध्ये आहे. मग त्याचं हे राईटला इंग्रजीमध्ये. मॅक्स मुलरची पहिली एडिशन होते. तिथे आम्हाला ते तिकडनं जर्मनीहून एका रीडरने पाठवलेलं आहे 2011 साली. इकडं ती पहिली एडिशन म्हणजे 1856 ऋग्वेदाची. त्यातला हा एक पहिला वॉल्यूम आहे. तर पहिल्यामध्ये सगळं ते आता हे जे पुस्तक आहे हे ठेवलेलं आहे, इथे इलस्ट्रेशन्स आहेत आणि मग बाजूला त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. आता हे जे लिंटेल वगैरे जे आहे, काय बीम आहे, त्याच्यावरती काय आहे ते त्या पुस्तकामध्ये तिथे लिहिलेलं आहे. ते आपण असं ठरवलं की आता ही पुस्तकं लोकांपर्यंत पोहोचायची असेल तर काय, तो पहिल्यांदा स्कॅनिंग. आता स्कॅनिंग कुठल्या पुस्तकाचं करायचं हे ठरवणं महत्त्वाचं होतं. त्याच्यासाठी 6 लोकांची एक टीम आपण घेतली. त्या 6 लोकांनी मीडियावर जाऊन कुठे कुठे ही पुस्तकं आहेत, कुठल्या लायब्ररीत आहेत की नाहीत ते पाहिलं. आणि आपल्या असं लक्षात आलं की एकंदर 20,000 पुस्तकं संस्थेत अशी आहेत की जी 100 वर्षापेक्षा जास्त जुनी आहे आणि ती कुठेही अवेलेबल नाही. या 20,000 पुस्तकांचं डिजिटायझेशन म्हणजे जवळजवळ 1,20,00,000 पानं आपण ती स्कॅन केली आणि ORIENTAL.com कृपया आपल्याला जमेल त्याला तिथे ORIENTAL.comला आपण जरूर व्हिजिट करा. ती 20,000 पुस्तकं आज आपल्या या लायब्ररीवर ठेवलेली आहेत. हा दुसरा इनिशिएटिव्ह लोकांपर्यंत पोहोचण्याचा होता. कारण एक असं वातावरण तयार होत होतं की याच्या पुढे इंडॉलॉजी किंवा याच्यात काम करणारे विद्वान आपल्याला मिळणार आहेत का, तरुण विद्वान मिळणार आहेत का. एक आमची पिढी असेल, आमच्या पाठीमागची पिढी असेल, ती विचार करत होती नाही असे मिळणार नाहीये. पण तसं नाहीये. आपला तरुण सुद्धा या विषयात अत्यंत आत्मीयतेनं भाग घेतोय. ते आता आमच्या लक्षात आलं. मग प्रश्न कुठे येतो? प्रश्न येतो अर्थस्य पुरुषोराचा. या आपल्याला विचार करताना IIT मधून पास झालेल्या, मेडिकल मधून पास झालेल्या विद्यार्थ्याला तेवढ्याच म्हणजे त्या एकाच हुशारीच्या किंवा अशा असलेल्या विद्यार्थ्यातून एखाद्या तरुणाला उपजीविकेपुरते पैसे मिळतात तसे यात मिळतात का, हा प्रश्न मूलतः उपस्थित झाला. सुदैवानं आम्हाला इन्फोसिस सारखे, मूर्ती फाउंडेशन सारखे, आमच्या हवेली तेलोगियांसारखे असे दाते मिळाले की ज्यांच्या योगानं आम्हाला जवळजवळ 100 निरनिराळ्या रिसर्चर्सची, आणि मला सांगायला आनंद होतो की त्या 100 पैकी 70 ते 80% 50च्या खालचे आहेत, 40च्या खालचे आहेत, अशा रिसर्चर्सनी आम्ही जोडले गेलो. आणि सुदैवानं आम्हाला त्यांना चांगलं मानधन देता आलं. कारण आम्हाला इन्फोसिसनी पैसे देतानाच हे केलेलं होतं की किमान 50,000 रुपये दरमहा मानधन देणं हे गरजेचं आहे. आम्हाला स्वतःला याचं वाईट वाटत होतं की संस्कृतमध्ये PhD केलेल्या माणसाला आम्ही 15,000 रुपये याचं आम्हालाही दुःख होतं. अशा परिस्थितीत या विषयात अभ्यास करणारे लोक किती येणार, ही बदलण्याची सुरुवात त्या इन्स्टिट्यूटने आज केली. आणि ते सरकारी किंवा आपल्या कराच्या पैशावर नाही, तर समाजाच्या जीवावर, समाजाने केलेल्या मदतीवर हे चालत राहील.
समाज किती दिवस मदत करणार किंवा नाही हा प्रश्न आहे. मग आपल्या स्वतःच्याही उत्पन्नाचं एखादं साधन असावं याच्यासाठी संस्थेने एक स्वतःचा प्लॅटफॉर्म बनवला, भारत विद्या नावाचा. तो काय प्लॅटफॉर्म आहे? तो जसं आपण बाहेर कोर्सेरा किंवा हे जे प्लॅटफॉर्म आहेत, आपण कोर्सेरा अप्रोच झालो होतो त्यांनी आपल्याकडे लक्ष दिलं, म्हणून आपण असं ठरवलं की आपला भारतीय संस्कृतीच्या साठी असलेला भारतीय संस्कृतीतले निरनिराळे विषय आणि त्या विषयात तत्वज्ञानापासनं कलेपासनं शास्त्रापर्यंत सर्व विषय आपल्याला कव्हर करणारा भारत विद्या नावाचा एक प्लॅटफॉर्म बनवला. आज जवळजवळ 12 कोर्सेस या प्लॅटफॉर्मवर आहेत आणि या प्लॅटफॉर्मचा एमच आपला असा आहे, भारत विद्या आपण गेलात भारत विद्यावर तर भारतविद्या.in या प्लॅटफॉर्मचा एमच असा आहे, नॉलेज अर्निंग फॉर नॉलेज. यातनं आपण जे काही आर्थिक संस्थेला पैसे मिळतील ते परत आणखीन कोर्सेस करण्याच्या दृष्टीनं आपण त्याच्यात इन्व्हेस्ट करणार आहोत आणि या पद्धतीनं हा प्लॅटफॉर्म मोठा करायचा की ज्यात संस्थेला एक उत्पन्नाचं साधनही होईल आणि आपल्याकडे असलेलं भारतीय ज्ञान लोकांपर्यंत पोहोचेल. अत्यंत माफक किमतीत ठेवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. तो आपण एक कोर्स त्यातला संस्कृत लर्निंगचा फ्री ऑफ चार्जही ठेवलेला आहे अजूनही. तो जवळजवळ 60 तासाचा कोर्स आहे. थोडंसं असं होतं, जरा स्पष्ट बोलतो, या कोर्सला जवळजवळ 4000 लोकांनी ऍडमिशन घेतली, पण कम्प्लीट करणारे 25 होते. वेळेस बाकीचे जे कोर्स आहेत त्या सगळ्या कोर्सनं मिळून 1000 ते 1200 लोकांनी ऍडमिशन घेतली, साधारणतः 1000 रुपये 1200 रुपये प्रमाणे, पण कम्प्लीट करणारे 1000 होते. हा फरक ज्या वेळेला आपल्या ध्यानात आला त्यावेळेला आणि आपण समाजात हे पाहायला पाहिजे की फुकट काही नाही देणार, काही ना काहीतरी आम्ही किंमत लावू, त्याच्याशिवाय त्या गोष्टीची किंमत राहत नाही. मला सांगायला आनंद वाटतोय की गेल्या 4 वर्षाच्या या प्रगतीत भारतातल्या फार थोड्या संस्था इंग्रजीमध्ये काम करणाऱ्या आहेत की ज्यांनी आज गेल्या 4 वर्षात 36 पुस्तकं, 12 कोर्सेस, जवळजवळ 100 निरनिराळे व्हिडिओ. आपण आपल्याला जीपीएस असल्यानंतर ग्रह तारे याच्यानुसार मार्ग शोधायची गरज नाहीये, पण परवा आम्ही विचार करत असताना आमच्या असं लक्षात आलं की हाच ॲस्ट्रोलॅब आपण कागदाचा म्हणून शाळेतल्या मुलांना जर वापरायला दिला तर सिग्मा. हैदराबाद IIT ला पुस्तक दिलं की यात जे काही लिहिलेलं आहे त्या कृती करून तर पहा, माहीत नाही काय सापडेल आणि काय नाही. तर या दृष्टीनं संस्था आज काम करते. आपल्या सर्वांची मदत, सहकार्य आणि आशीर्वादानं संस्था असंच काम करेल असं मी मानतो. धन्यवाद. ओम यज्ञेन यज्ञै यज्ञै यज्ञेन यज्ञेन यज्ञाम् यज्ञमयजन्ता यजन्त यज्ञै यज्ञमयजन्ता अयजन्त देवा देवा अयजन्ता यजन्त देवाः. There are a very few female deities in the Rigveda, and Ushas is the most important female deity amongst the Vedic Devatas. While understanding these descriptions, we see that the Rishis have portrayed Ushas as a young maiden, a dancer, and so on. In Vajasane Samhita, with reference to a sacrifice, we come across the numbers, and we find that the list starts with number 1, Eka, and it ends with Parardha, the number which indicates the value of 10 raised to 12. दर्शन दृश्यते अनेन वा दर्शयति अनेन इति दर्शनम. ये एटिमोलॉजी, ये व्युत्पत्ति दर्शन इस शब्द की गई है. जो देखने का दृष्टिकोण है, जैसे देखा जाता है किसी भी चीज या किसी भी वस्तु तत्व की तरफ, वो देखने का नजरिया, वो देखने का दृष्टिकोण, यही दर्शन है. Before we go to the war scenario, I will take you to the viewers as I had promised last time. So we had seen a viewer named Vajra viewer. This way of describing Kal as a process is in fact a description of what is called a life.
The term Kal in Mahabharata actually means a process which is, and trying to describe everything in terms of that element only as a descriptive device rather than a causation. It's something which is one of the messages of this story. विचिन्त्ययन्ति यमनन्य मानसां तपोधनं नवेत्सि मामुपस्थितम् स्मरिष्यति त्वां न स बोधितोऽपि सन् कथां प्रमत्त प्रथमं कृतामिव मूढ़ बालिके, किसके विचार में तुम इतनी रत हो कि मेरे जैसा तपस्वी यहां आकर खड़ा हुआ परंतु तुम्हें पता नहीं चला. Upakhyan in the Mahabharata shows you practical conduct, whereas Kalidasa's play moves from practicality to romanticism. Imagination and hope for happiness has created the romanticism in Kalidasa's play. Nobody is sure of acquiring love, but each one imagines that they get love. It is exactly this imagination that Kalidasa personifies through his ornamental writing and wonderful characterization. Telling what archaeology is, it is a study of the human past. It's a very broad definition I'm giving. We are curious about our ancestors. Our ancestors, like we live, they also lived. They had certain culture, they had certain social formations, social structures, economic activities. They lived, they ate, they used certain sort of clothes. In other words, like we are, they were there. Topic of this video is Sambodhana and Karaka. Adhuna ekam natikam pashyamah. Two friends, Ram and Sham, are talking to each other. Ramaha Shamaha cha vadataha. Now we will use these numbers to know how to say time in Sanskrit. Kaha samayaha? एकवादनम. कः समयः? द्विवादनम. हो मुलं विचारतील की नाही मुलं विचारतील की नाही होल्ड करून ठेवायचं वरती ते घड्याळ असं वाटतं भविष्याचं काहीतरी हे ना जोशी हरनाथ वाछे संस्कृत म्हणलं खरं पण वाट कळत नाही ते.